स्पेक्ट्रमच्या लिलावाला केंद्रीय मंत्रिमंडळानं आज मंजुरी दिली माहिती आणि प्रसारण मंत्री अनुराग ठाकूर यांनी मंत्रिमंडळ बैठकीनंतर नवी दिल्लीत एका पत्रकार परिषदेत ही माहिती दिली मच्छीमारांसाठी प्रधानमंत्री मत्स्य किसान समृद्धी सहयोजना जाहीर करण्यात आली आहे मत्स्य क्षेत्राचा सर्वांगीण विकास व्हावा आणि या क्षेत्रातल्या छोट्या उद्योजकांनाही फायदा व्हावा याकरिता सहा हजार कोटी रुपयांची गुंतवणूक येत्या चार सगळ्या राज्यांमध्ये आणि केंद्रशासित प्रदेशांमध्ये करण्याच्या निर्णयाला मंत्रिमंडळानं मंजुरी दिल्याचं म्हणाले मत्स्यपालन क्षेत्राला औपचारिकता प्रदान करण्यात त्याचप्रमाणे इनलँड आणि अनेक योजना लागू करण्यात आहेत सागरी क्षेत्रासाठी विमा सुविधा लागू करण्याचा निर्णय देखील केंद्रीय मंत्रिमंडळानं घेतला मत्स्य क्षेत्राचा विकास व्हावा याकरिता वेगळा निधी देण्यात येईल असंही ठाकूर म्हणाले प्रधानमंत्री मत्स्य किसान समृद्धि सह योजना ये एक सेंट्रल सेक्टर सब स्कीम है जो प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना की सब स्कीम के रूप में इसको मंजूरी मिली है इस स्कीम के अंतर्गत 40 लाख माइक्रो एंटरप्राइजेस फिशर्स फिश फार्मर्स फिश वर्कर्स को डिजिटल प्लेटफॉर्म पर भी रजिस्टर करने का लक्ष्य है और 6 लाख से ज्यादा माइक्रो एंटरप्राइजेस को वर्किंग कैपिटल की सुविधा उपलब्ध कराई जाएगी एक लाख हेक्टेयर से अधिक एक्वाकल्चर फार्म्स क्षेत्र को इंश्योरेंस सेक्टर के अंतर्गत लाया जाएगा यानी कि उनकी इंश्योरेंस भी करवाई जाएगी सेफ्टी और क्वालिटी एश्योरेंस सिस्टम्स तथा वैल्यू चेन में इन्वेस्टमेंट से लगभग एक लाख सत्तर हजार रोजगार के अवसर सृजन होंगे और इनमें भी लगभग 50 प्रतिशत महिलाओं को रोजगार के अवसर मिलेंगे